हाय व्यूवर्स, आज मी तुमच्यावर काही टिप्स आणि ट्रिक्स शेअर करणार आहे की तुम्ही तुमच्या वस्तू कशा जास्त दिवस टिकवू शकता। तर ही आहे कोथिंबीर। तर ही मी कोथिंबीरची एक जुडी आणली आणि स्वच्छ हिला नेसून घेतली। याच्यातली खराब पानं वगैरे देठ वगैरे सगळं काढून टाकलेलं आहे। अगदी स्वच्छ आहे, फक्त पानं कोवळे देठ घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता। आणि ही जी आहे ना आपली कोथिंबीर, ही आपली देशी गावरान कोथिंबीर आहे। आपली जी देशी कोथिंबीर असते ना त्याला अशी छोटी छोटी फुलं येतात आणि ह्याची जी पानं असतात ना ती अगदी नाजूकशी असतात। हे पहा, छोटी छोटी पानं असतात आपल्या देशी कोथिंबीरीची। आणि जी दुसरी एक कोथिंबीर मिळते त्याची पानं जाड असतात, त्याला फुलं वगैरे येत नाही। तर ती जी कोथिंबीर आहे ती तितकी जास्त टिकत नाही, त्यामुळे आपली आपली देशी जी कोथिंबीर भेटती ती आपण आणायची। आणि अशी तुम्ही न्यूजपेपरवरती, जर तुमच्याकडे कापड नसेल सुती, तर तुम्ही न्यूजपेपरमध्ये असं घट्ट ह्याला पॅक करून एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ह्याला स्टोर करू शकता। तर ही 15 दिवस ही कोथिंबीर खराब होत नाही। पण जर तुमच्याकडं पेपर तुम्हाला वापरायचा नसेल तर तुम्ही काय करू शकता ना, इथे माझ्याकडे आहे, हे आहे सुती कापड। म्हणजे एखादं जुनं टी शर्ट वगैरे काहीही असलं ना, स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण ही जर कोथिंबीर अशी अरेंज करून घेतली आणि अशा प्रकारे जर तुम्ही ही कोथिंबीर घेतली आणि हिला छान असं बंद करून जर तुम्ही पिशवीमध्ये प्लास्टिकच्या किंवा प्लास्टिकच्या एखाद्या डब्यामध्ये ठेवलं तर 20 ते 25 दिवस ही कोथिंबीर अजिबात खराब होत नाही, सडत नाही, ह्याला पाणी वगैरे सुटत नाही। जरी पाणी सुटलं फ्रीजमध्ये तरी हे जे कापड आहे कॉटनचं हे शोषून घेतं। त्यामुळे कोथिंबीर पण आपल्याला अशीच स्टोर करायची आहे। तर आता मी तुम्हाला दाखवते। इथे माझ्याकडे आहे प्लास्टिकची पिशवी। आपण ही कोथिंबीर घेतली, ला असं बंद करायचं आहे आणि इथे या प्लास्टिकमध्ये ठेवून द्यायचं आहे। जर तुमच्याकडे डबा असेल तर डब्याचा वापर करा, नसेल तर प्लास्टिकची पिशवी अशी हिला आता घट्ट गाठ मारून टाकायची आहे। आणि जेव्हा तुम्हाला हिची गरज आहे ही पिशवी खोलून तुम्ही कोथिंबीर काढून वापरू शकता। आता मी तुम्हाला सांगते की तुमच्याकडे आता समजा कोथिंबीर स्वस्त आहे तर तुम्ही काय करू शकता, ही कोथिंबीर घ्यायची अशी आणि ती स्वच्छ निसायची। निसल्यानंतर ही कोथिंबीर एका पेपरवर पसरून फॅन खाली ठेवायची किंवा ताटामध्ये पसरून ठेवायची। आपली जी ही कोथिंबीर आहे ती, आता मी तुम्हाला स्टोर करायचं तर दाखवलंय, तर मी दाखवते की ही जी कोथिंबीर आहे ना ही सुकवायची आहे फॅन खाली। आणि फॅन खाली ही छान सुकली, 4-5 दिवस व्यवस्थित सुकवायची हिला। आणि त्यानंतर हिला कडक उन्हामध्ये 1-2-3 दिवस छान असे सुकू द्यायचे। जर तुम्ही हिला फॅन खाली सुकवलं ना तर काय होतं ना, हिचा हिरवागार रंग तसाच राहतो आणि काळपट पडत नाही ही कोथिंबीर। आणि जेव्हा कोथिंबीर महाग होते तेव्हा तुम्ही सुकलेली ही कोथिंबीर वापरू शकता। हे पहा, इथे मी बनवून ठेवलेली आहे। तर हीच देशी कोथिंबीर आहे जी मी वाळवलेली आहे। पहिले मी ही फॅन खाली वाळवलेली आहे 4-5 दिवस आणि त्यानंतर कडक उन्हामध्ये हिला वाळवलेले। पण तेव्हा आपण अशीच कवळे देठ आणि पानच वाळवायची आहेत, जाड देठ घ्यायची नाहीयेत। आणि हे पहा, अशी मी ही स्टोर करून ठेवली आहे एअरटाईट एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये। असं तुम्ही स्टोर करून ही कोथिंबीरची पावडर वापरू शकता। जेव्हा कोथिंबीर महाग होईल तेव्हा तुम्ही ही वापरू शकता। ही वाळवलेली कोथिंबीर उन्हामध्ये 4-5 दिवस वाळवल्यानंतर अशा एअरटाईट डब्यामध्ये वर्षभर राहते, खराब होत नाही। फक्त याच्यामध्ये ओले हात वगैरे घालायचे नाहीये आणि ह्याला फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाहीये। आता आपण ह्या कोथिंबीरीचा मी तुम्हाला दाखवलेले आहे, सुकी कोथिंबीर पण दाखवली आहे, ही कोथिंबीर आपल्याला कशी स्टोर करणार आहे हे देखील दाखवलेलं आहे। आता आपण बघणार आहोत की आलं कसं आपण स्टोर करू शकतो जास्तीत जास्त दिवस। आता ही जी मी सुती कपड्यात बांधून ठेवलेली कोथिंबीर आहे 15-20 दिवस अजिबात खराब होत नाही, 20 ते 25 दिवसही राहते। जर तुमची कमी वापर असेल तर अगदी 20-25 दिवस सुद्धा ही फ्रीजमध्ये छान टिकते। तर आता मी दाखवणार आहे तुम्हाला की आलं कसं स्टोर करायचं आहे। हे पहा, आता आलं आपण कसं स्टोर करायचं आहे, तर इथे मी घेतलेलं आहे आलं। हे वजनी म्हणाल तर हे 250 ग्राम आलं आहे। तर हे मी आणून आहे ना सगळ्यात आधी ह्याला नळाखाली स्वच्छ असं धुतलेलं आहे, चोळून ह्याची सगळी माती काढलेली आहे। त्यानंतर मी ह्याला उन्हामध्ये 1 तासभर सुकवलेलं आहे, तुम्ही बघू शकता अगदी कोरडं झालेलं आहे। 1 तासभर मी याला उन्हामध्ये सुकवलेलं आलेला। जर तुम्हाला शक्य नसेल उन्हामध्ये सुकवायला तर तुम्ही ह्याला फॅन खाली 2 तास वाळवू शकता।
एका ताटामध्ये किंवा पेपरवर पसरून ठेवा आणि हे आलं जे आहे हे छान असं 1 तास 2 तास फॅन खाली सुकवा, छान सुकतं. त्यानंतर तुम्ही हे अशा प्रकारच्या पेपरमध्ये बांधून प्लास्टिकच्या कॅरी बॅगमध्ये स्टोअर करू शकता किंवा एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये जर तुम्ही स्टोअर केलं फ्रीजमध्ये तर पाणी सुटू शकतं. त्यामुळे काय करायचं आहे आपल्याला, आणखीन एक इथे माझ्याकडे कॉटनचं कापड आहे, कॉटनचं कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे आलं असं ठेवून व्यवस्थित पॅक करून ह्याला देखील आपण प्लास्टिकची जी आहे ना ही पिशवी लावायची आहे. हे पहा. आणि अशा प्रकारे जर तुम्ही हे आलं बांधून व्यवस्थित ठेवलं, हे पहा आलं आणि कोथिंबीर, तर हे छान, हे आलं कमीत कमी महिना 1.5 महिना असंच राहतं. जेव्हा तुम्हाला गरज लागणार आहे आल्याची, हे पिशवी खोलायची, एक तुकडा घ्यायचा, परत हे पॅक करून ठेवायचं. हे महिना 1.5 महिना आलं छान राहतं फ्रीजमध्ये, अजिबात खराब होत नाही, पाणी वगैरे सुटत नाही. सुटलं तरी हे कॉटनचं कापड ते शोषून घेतं. त्यामुळे तुम्ही असं आलं आणि कोथिंबीर स्टोअर करू शकता. आणि ही सुकवलेली कोथिंबीर, जेव्हा कोथिंबीर महाग होईल तेव्हा अशा प्रकारे स्टोअर करून ठेवू शकता. आता आपण बघणार आहे की हिरवे जे मटार आहेत ते कसे तुम्ही वर्षभर, तर हे पहा व्ह्यूअर्स, आता आपण जे आहे ना मटार कसे वर्षभर स्टोअर करायचे ते बघणार आहे. तर इथे एक मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे 2 तांबे आणि त्याच्यामध्ये मी आता 2 चमचे जे आहे ना ही पहा साखर टाकते. साखर टाकण्याचं कारण असं आहे की जे मटार आहेत आपले हिरवे मटार, त्यांचा रंग हिरवागार राहतो आणि खराब देखील होत नाही. हे पहा, ही आहे एक मोठी वाटी भरून ओले मटार आहेत. हे 1 किलो शेंगा घेतल्या होत्या मी मटारच्या आणि त्यामधून मला एवढी एक मोठी वाटी भरून दाणे निघलेले आहेत. जर तुमच्या दाण्यांचं प्रमाण जास्त असेल तर साखर आणि पाणी जास्त प्रमाणात घ्या. आता आपण लगेचच हे मटार ह्या पाण्यामध्ये ॲड करायचे आहेत. आणि आता हे मटार जोपर्यंत आपोआप वरती येत नाहीत पाण्यामध्ये तरंगून असे, तोपर्यंत आपण ह्याला उकळून घेणार आहे. ह्याला जास्त वेळ लागत नाही, अगदी 1 ते 1.5 मिनिटच लागतो, लगेचच वरती येतात. हे पहा व्ह्यूअर्स, आता फक्त 1च मिनिट झालेलं आहे आपले मटार मी पाण्यात टाकलेल्या उकळत्या पाण्यामध्ये आणि लगेचच हे मटार जे आहेत ना ते आता वरती आलेले आहेत. तर हे वरती आले की ह्याला लगेचच काढून थंड पाण्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. तर मी तुम्हाला दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आता इथे आपल्या पातेल्यामध्ये मटार जे आहेत ते वर आलेले आहे. तर आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि इथे मी थंड पाण्याचं भांडं घेतलेलं आहे आणि इथे घेतलं आहे सुती कपडा. ह्या सुती कपड्यावरती तुम्हाला हे मटर छान असे सुकवून घ्यायचे आणि त्यानंतर आपण ह्याला डीप फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. पण थंड पाण्यात टाकणं जरुरी आहे, नाहीतर ह्याची जी कुकिंग प्रोसेस जी आहे ती ह्याची चालूच राहते. हे पहा, तुम्हाला दाखवते. आता आपण हे गरम पाण्यातून काढून घ्यायचे आहेत मटार आपले, तुम्ही बघू शकता. आणि हे थंड पाण्यात लगेचच ॲड करायचे आहे. हे गरम पाण्यात मी फक्त 1 मिनिटच ठेवलेलं आहे, 1 ते 1.25 मिनिटं, त्याच्यापेक्षा जास्त नाही ठेवायचे, नाहीतर ह्याचं टिकत नाहीत वाटाणे. हे वरती आले पाण्याच्या वरती तरंगले की लगेचच काढायचं आणि ते होण्यासाठी फक्त 1-1.25 मिनिटं लागलेला आहे, जास्त टाईमही लागलेला नाही आहे, जास्त वेळही ही प्रोसिजर घेत नाही. तर लगेचच आपण काढून घ्यायचे आहेत आणि सुती कपड्यावरती सुकून घ्यायचे. म्हणजे ह्याचा जो रंग आहे ना तो पहा, तुम्ही बघू शकता, अगदी हिरवागार आहे आणि हा असाच राहतो. आता इथे मी सुती कपड्यावर हे टाकून घेते, म्हणजे ह्याचं जे एक्स्ट्राचं जे मॉइश्चर असेल ते निघून जाईल. जर तुम्हाला कपड्यावरती हे टाकायचं नसेल तर तुम्ही एखाद्या स्टीलच्या चाळणीचा वापर करू शकता आणि त्या स्टीलच्या चाळणीमध्ये ह्याला निथळत ठेवू शकता. पण सुती कपड्यावरती ठेवल्यामुळे काय होतं ना, ह्याच्यातलं जास्तीत जास्त पाणी निघून जातं आणि आपले वाटाणे स्टोअर करण्यासाठी सुके होतात छान असे. पहा व्ह्यूअर्स, आता मी संपूर्ण मटार जे आहेत ना ते काढून घेतलेले आहेत. आता ह्याच्यावरचं हे पूर्ण जे पाणी नाही छान असं सुकवून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही ह्याला फॅन खाली देखील ठेवू शकता 1 अर्धा तास किंवा 15 मिनटं. आणि ह्याचं पाणी सुकलं की आपण ह्याला एखाद्या प्लास्टिकच्या
पिशवीमध्ये जर तुमच्याकडे डबा नसेल प्लास्टिकचा, झिपलॉक बॅगचा वापर करा. जर ती जरी नसेल ना, तर कुठल्याही प्रकारची तुम्ही प्लास्टिकची बॅग घ्यायची आहे, तिच्यामध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. किंवा तुमच्याकडे माझ्यासारखा असा जर एखादा प्लास्टिकचा डबा असेल तर मी ह्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये स्टोअर करणार आहे. जर तुमच्याकडे असा डबा नसेल तर तुम्ही एखाद्या स्टीलच्या किंवा अशा प्लास्टिकची कुठलीही तुमच्याकडे लोणच्याची, मसाल्याची कुठलीही प्लास्टिकची बरणी असेल, अशा बरणीमध्ये जरी भरून ठेवलं तुम्ही हे मटार आणि डीप फ्रीझरमध्ये ठेवले तरीही चांगले राहतील. त्यामुळे असं गरज नाही की डबा हवी आहे, बरणी हवी आहे. प्लास्टिकची पिशवी असेल तरीही चालेल, पण अशी प्लास्टिकची बरणी असेल त्याच्यात तुम्ही भरून ठेवले मटार तरीही चालतील. आणि जर तुम्हाला जर नसेल तर सरळ प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ह्याला सील करा किंवा झिपलॉक बॅगचा वापर करा आणि मग हे मटार तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. आता आपण हे ह्याचं पाणी निघलं, हे मटार थोडेसे सुकले की मग आपण ह्याला या डब्यामध्ये काढून घेणार आहोत. हे पहा व्ह्यूअर्स, आता ना अर्धा तास झालेला आहे आणि आपल्या मटारचं बऱ्यापैकी पाणी जे आहे ना ते सुकून गेलेलं आहे. म्हणजे ह्या कपड्याने हे पाणी शोषून घेतलेलं आहे. तर आता आपण हा मटार जो आहे डब्यामध्ये भरून घ्यायचा आहे. ह्या मटारचा रंग बघा तुम्ही, अगदी मार्केटमध्ये जसा फ्रोझन वाटाणा मिळतो ना, अगदी तसा ह्याचा रंग हिरवागार आहे. हा शेवटपर्यंत असाच राहतो. फक्त एवढंच आहे की ह्याला तुम्हाला फ्रीझरमध्ये स्टोअर करायचं आहे, नॉर्मल फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे. आणि उकळत्या पाण्यात ह्याला 1 ते 1.25 मिनिटच ठेवायचं आहे. साखर ठेवून साखर टाकायची आहे पाण्यात, ज्याच्यामुळे याचा रंग असाच्या असाच राहतो. आता आपण हा संपूर्ण जो मटार आहे तो या डब्यामध्ये भरून घेऊया. हे पहा, आपले पूर्ण मटार आता आपण डब्यामध्ये ठेवलेले आहेत आणि आता आपण ह्याला झाकण लावून ह्या डब्याला डीप फ्रीझरमध्ये स्टोअर करायचं आहे. हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी डबा जो आहे तो इथे डीप फ्रीझरमध्ये ठेवलेला आहे. हा डीप फ्रीझरमध्येच ठेवायचा आहे. जेव्हा तुम्हाला गरज आहे तेव्हा बाहेर काढा. वटाणे ह्याच्यातले वापरा. मटार तुम्ही ह्याच्यापासून मटर पनीर वगैरे बऱ्याचशा रेसिपी बनवू शकता. ओल्या वाटाण्याचा भात देखील बनवू शकता. हे वर्षभर राहतात असेच, फक्त तुम्हाला हे फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत.